जास्त स्पीडची मग गाडी म्हणलं ना तर मी बोरमध्ये आणायचो गाडी बघा. बोरमध्ये ना कमी पल्ल्याला गाडी पळायची. निऱ्यातली बुवा शेंगट्यांचा म्हातारा सरजा म्हणून होता आणि त्याच्याबरोबर सोमा पळायचा देवाच्या उरळीचा किरणराव साहेबांचा. आणि तिथं कमी पल्ला असते ती आणि असं बांधात बिंदात मैदान असं बांध बिंद असला ना मैदानाला त्या बांधा पावतर ती गाडीत पळायची. पण तो बांध चढला नाही गाडी टांग 2 टांगच टाकणार. सर्जाची गाडी सुंदर गाडी आणली पहिल्या ड्रायव्हरनं.